सोलापुरी शेंगदाणा चटणी। लो टू मीडियम फ्लेमवर कढई ठेवली आहे, त्यात 1 कप शेंगदाणे टाकूया। शेंगदाणे नीट भाजून घेऊया। शेंगदाणे भाजले गेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊया। शेंगदाण्यांच्या साली काढून घेऊया। शेंगदाणे साल काढून पाखडून घेतले आहेत। लो टू मीडियम फ्लेमवर कढईमध्ये 1 टीस्पून तेल टाकूया। त्यात शेंगदाणे, चिरलेल्या 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा टीस्पून जिरं टाकूया। 3 ते 4 मिनिटे शेंगदाणे रोस्ट करूया। चार मिनिटे झाली आहेत, शेंगदाणे प्लेटमध्ये काढूया। शेंगदाणे गार झाले आहेत, त्यात 1 टेबलस्पून लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करूया। मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। ही चटणी तुम्ही चपाती, भाकरी, डोसा आणि पुरी सोबत खाऊ शकता। तसेच दही घालून सुद्धा ही चटणी अप्रतिम लागते। ही चटणी एअरटाइट कंटेनर मध्ये भरून ठेवा। 10 ते 15 दिवस रूम टेम्परेचरला छान टिकते। शेंगदाणे मसाल्यात नीट कोट झाले आहेत, मिक्सी जार मध्ये काढून घेऊया। मिक्सर 2 ते 3 वेळा चालू बंद करून वाटून घेऊया। याप्रमाणे मिक्स करूया, नाहीतर शेंगदाणे एकसारखे वाटले जाणार नाहीत। पुन्हा मिक्सर चालू बंद करून जाडसर वाटून घेऊया। खमंग सोलापुरी शेंगदाणा चटणी तयार आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।